चला आज आपण हे कप कोझी बनवूया. उपयोगी पण आहे, दिसायला पण छान आहे आणि आपल्या जुन्याच कपाला पण एक नवीन लुक येतो. मला त्यासाठी हा प्रोजेक्ट खूपच आवडला. माझ्याकडे हा एक असा कप आहे, खूप वर्ष हेच डिझाईन आणि हे बघून असा मस्त हातात कप धरून छान वाटतं ना. आणि एकदम इझी आहे बनवायला. हे बघा, वापरायला सुद्धा इझी आहे. तुम्ही हे मस्त धुवून पुसून छान वापरू शकता. एकदम सुंदर. हवे ते रंग वापरा. हा परत आपला स्क्रॅप यार्न प्रोजेक्टच होईल. मी हे असे कलर्स घेतलेले आहेत. 3 नंबरची सुई घेतली आहे. तुम्ही तुमच्या ज्या लोकरी आहेत त्याप्रमाणे घ्या आणि आपली कात्री. मी या रंगाने सुरू करते. चला सुरू करूया. 50 चेन्स घालायच्यात आपल्याला. स्लिप नॉट. प्लीज टर्न ऑन द कॅप्शन्स. सात, 8, 9, 10, 50 चेन्स घालूया. 11, 12, 50 चेन्स. माझ्या 50 चेन्स झालेल्या आहेत. हे पूर्ण कस्टमाइज्ड ट्युटोरियल आहे. तुमचा जो कप आहे त्या कपाच्या या कानाच्या इथून पूर्ण राऊंडमध्ये किती तुम्हाला चेन्स लागतात त्याप्रमाणे तुम्ही चेन्स घ्या. तुमचा कपाचा साईज वेगळा असू शकतो. माझ्या कपाच्या साईजप्रमाणे मी चेन्स घेतलेल्या आहेत. तीन चेन्स एक्स्ट्रा घालूया. तो एक खांब कन्सिडर करून एक चेन घालूया आणि 4 चेन सोडून देऊया आणि 5व्या चेनमध्ये डबल क्रोशा करूया. प्रत्येक एका टाक्यामध्ये एक डबल क्रोशा. इथे एक गॅप आहे. 4 चेन्स घातल्यामुळे ना इथे एक गॅप तयार झाली आहे. एक चेन खाली तळामध्ये सोडून द्यायची आणि पुढच्या चेनमध्ये पुढच्या 3 चेन्समध्ये 3 डबल क्रोशे घालायचे. अशी गॅप तयार होईल इथे मध्ये. परत एकदा एक चेन खाली सोडून द्यायची आणि नेक्स्ट चेनमध्ये परत पुढच्या 3 चेन्समध्ये 3 डबल क्रोशा करायचे. एक चेन अशी इथे सोडली आहे आणि पुढच्या 3 चेन्समध्ये 3 डबल क्रोशे. असं आपण शेवटपर्यंत करूया आणि ओळीच्या शेवटी भेटूया. आपण ओळीच्या शेवटी आलोय. आता एक टाका सोडून मी पुढच्या टाक्यामध्ये 3 पुढच्या चेन्समध्ये 3 डबल क्रोशा करणार आहे. एक टाका सोडून देणार आणि पुढच्या शेवटच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशा करणार. आपल्या ओळीच्या शेवटी आणि ओळीच्या सुरुवातीला दोन्हीकडे एक एक डबल क्रोशा आहे आणि एक गॅप आहे. आपल्याला प्रत्येक ओळीला रंग बदलायचा. इथे तुम्ही बघू शकता प्रत्येक ओळीला आपण रंग बदलतोय, म्हणून आपण एक चेन घालून दोरा कट करून घेऊया.
आणि हा सुरुवातीच्या गॅपमध्ये आता आपण सुरुवात करणार आहोत. ही स्टार्टिंगला एक गॅप आहे, 3 खांबांच्या आधी एक जो खांब आहे 4 साखळ्यांचा, त्या गॅपमध्ये आपण काम करायला सुरुवात करू. आता माझा पुढचा रंग मी हा घेते. तुमच्या घरी जे अवेलेबल कलर्स असतील त्या कलर्समध्ये तुम्ही करू शकता. वेगवेगळ्या रंगांनी करा, थीम करा, एका रंगाने करा. ह्या स्पेसमध्ये आपण काम करतोय. 3 साखळ्या घातल्या आणि त्याच स्पेसमध्ये आपण 2 खांब घालतोय, म्हणजे एकूण 3 खांब झाले. आता पुढच्या स्पेसमध्ये आपण जाऊया. इथे आपण पुन्हा 3 खांब घालणार आहोत, 3 DC इन सिंगल स्पेस. थ्री DC in a space. Next, jump to next space. After 3 double crochet, then move to next space here. प्रत्येक स्पेसमध्ये आपण 3 डबल क्रोशे घालतोय आणि असं तुम्ही ओळीच्या शेवटपर्यंत करा. आपण ओळीच्या शेवटी भेटूया. आपण ओळीच्या शेवटी आलोय आणि इथे आपण जी स्पेस आहे त्याच्यामध्ये 3 डबल क्रोशे घालणार. 3 DC इन द स्पेस. एक चेन घालून आपण दोरा कट करून घेऊ आणि आपण आता नेक्स्ट कलर, तुम्ही हवा असेल तर सेम कलरनी करू शकता, हवा असेल कलर कॉम्बिनेशन तुम्ही ठरवा. फक्त प्रत्येक स्पेसमध्ये 3 डबल क्रोशे आणि 3 डबल क्रोशेच्या वर स्पेस, हे लॉजिक लक्षात ठेवलं. नेक्स्ट इज दिस कलर. रो नंबर 1 मी रिपीट करते. मी फक्त स्टार्ट दाखवते तुम्हाला. सेम रो नंबर 1 सारखं करायचं आहे. रिपीट रो नंबर 1. इथे आपण 3 डबल क्रोशे घालणार. देर इज अ लॉजिक इन दिस पॅटर्न. आता इथे 3 डबल क्रोशे, त्याच्यावर स्पेस यायला पाहिजे म्हणून आपण नेक्स्ट स्पेसमध्ये जाणार आणि तिथे आपण 3 डबल क्रोशे घालणार. हां, सॉरी 3 चेन्स घालणार. आपण स्टार्टिंगला मी इथे म्हटलं ना, या 3 चेन्स. मग इथे या DCच्या वरती स्पेस, या स्पेसमध्ये DC, परत इथे DC आहेत म्हणजे आता इथे स्पेस येणार. सो आपण या नेक्स्ट स्पेसमध्ये 3 DC करणार, 3 डबल क्रोशे. ही ओळ आपण कंटिन्यू करू. याच्या पुढची ओळ आपण रो नंबर 2 सारखं करणार. रिपीट रो नंबर 2, 1 2 1 2. आणि आपण लास्ट रो झाली की आपण भेटूया. डू नॉट कट द थ्रेड आफ्टर द लास्ट रो. दोरा कट नका करू. इथे शेवटी आलात ना की जो शक्यतो प्रयत्न करा जो शेवटचा स्टार्टचा रो आहे तोच शेवटी येईल. मी आत्ता असंच करणार आहे. मी ह्या रंगाने सुरुवात केली तर मी ही शेवट पण याच रंगाने करणार आहे. आपण 6 ओळी झाल्या की भेटूया. माझ्या कपासाठी 6 ओळी योग्य आहेत. तुमचा कप जर लहान मोठा असेल त्याप्रमाणे तुम्ही या इथे 6 ओळी बरोबर मावतायत. या कपाच्या कानापाशी या बरोबर 6 ओळी होत आहेत. 1 2 3 4 5 6.
तुमचा कप आणि त्याची उंची कशी आहे कानाची त्याप्रमाणे तुम्ही ठरवा किती ओळी करायच्या आहेत. 6 ओळी झाल्या की भेटूया. मी तयार केलेलं आहे. माझ्या 6 ओळी पूर्ण झाल्या आणि आता मी शेवटी आली आणि मी दोरा कट नाही केला आहे लोकर. सो त्याचे कान करणार आहोत. त्या कानावर घालायला आपण जे लॉकिंग केलं आहे ना, हे जे लॉकिंग केलं आहे ते आपण बनवतो आहे आता. 18 साखळ्या घालूया. म्हणजे मी ह्या 18 घातल्या तेव्हा हे याच्यावर बरोबर बसलेलं. तर तुम्ही तुमच्या कपाला कसं माप होतं आहे ते बघत बघत करा. मी 18 करते आहे. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 म्हणजे 18 करून झाले. तर हा इथे लॉक करणार आपण. पहिला जो खांब आहे, पहिल्या ओळीचा खांब, त्या खांबाच्या डोक्यावर आपण लॉक करणार. स्लिप स्टिच केला. आता पूर्ण ही जी खालची ओळ आहे इथे पूर्ण आपण सिंगल क्रोशा घालणार आहोत आणि मग इथे एक दुसरा कान करणार आणि मग इथे सिंगल क्रोशा करणार. एक चेन घालते आणि आता पुढच्या सगळ्या टाक्यांमध्ये मी ही सगळ्यात खालची ओळ आहे त्यामुळे थोडंसं टाके समजायला हे होईल. जी गॅप आपण सोडली होती आठवतंय फर्स्ट रोला, तिथे पण एक सिंगल क्रोशा घालायचा. असं आपण ओळीच्या शेवटी इथे भेटूया. इथे शेवटपर्यंत आलात ना की भेटूया. प्रत्येक ठिकाणी सिंगल क्रोशा घाला. ठीक आहे. ह्या 18 साखळ्या घातल्या आणि मग प्रत्येक टाक्यात सिंगल क्रोशा घालायचा. तर ओळीच्या शेवटी भेटूया. मी गॅपमध्ये सिंगल क्रोशा केला फर्स्ट रोचा आणि ही जी एक खांब आहे त्याच्या डोक्यावर पण एक सिंगल क्रोशा केला. आता इथे जसा एक कान केला आहे तसा इकडे पण करूया. सेम 18 टाके घालूया. 3 झाले. 18 चेन्स, 3 चेन झाल्या. 4 5 6 17 18 18 चेन्स झाल्या. आणि फर्स्ट जो रो आहे त्या रोच्या आपण डोक्यावरती 3 डबल क्रोशा आहेत. त्यातल्या फर्स्ट डबल क्रोशाच्या डोक्यावर आपण लॉक करूया. स्लिप स्टिच केला आहे आणि एक चेन घातली आहे. आता या ओळीत पूर्ण जे टाके आहेत त्यांच्या डोक्यावरती आपण सिंगल क्रोशे करणार आहोत. प्रत्येक टाक्याच्या डोक्यावर एक सिंगल क्रोशे. हे 3 डबल क्रोशांची ओळ आहे, बरोबर. प्रत्येक टाक्याच्या डोक्यावर एक डबल क्रोशा करायचा. असं आपण ओळीच्या शेवटी भेटूया. म्हणून म्हटलं होतं शेवटची आणि पहिली जी ओळ आहे ना ती सेम रंगाने करा. म्हणजे आपल्याला हे सिंगल क्रोशे करताना रंग छान दिसेल, एकच रंग दिसेल. असं ह्या शेवटपर्यंत म्हणजे या साखळीच्या स्टार्टपर्यंत सिंगल क्रोशा करूया.
मी शेवटपर्यंत सिंगल क्रोशा घातला आहे आणि साखळीच्या अगदी बेसमध्ये मी स्लिप स्टिच करते आणि एक चेन घालून दोरा कट करते. मस्त रेडी झालं आहे. मला हे कलर्स का आवडलेत सांगू? हे कॉफी आणि चहाच्या असे जवळपास जातात ना थोडेसे. चला आता फिनिशिंग जे आपल्याला वन ऑफ द टीडियस. मी तरी करताना बरेचसे विणलेत, त्यामुळे मी ते परत नाही आता हे करणार आहे. तुम्ही सुईनी पण आतमध्ये टक इन करू शकता. जे मी आता विणले नाही आहेत ते आत टक इन करून घेते आणि हा जो एंडचा जो दोरा आहे हा मला करावा लागेल. वाव, मस्त. लवली. सेम टू सेम बट डिफरंट. नाइस. My cozy cups are ready. घालून बघूया.